So guys, this is Ganesh Kumba. I came back with a new video friends. So guys, आज नागपंचमी तुमका सगळ्यांका माहिती आहे आणि नागपंचमी निमित्त मी ब्लॉग जर नाही केले तर कसं जायत. सो सकाळी मी व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. हे माझा काका पूजन करताना व्हिडिओ स्टार्ट केले मी मग बंद ठेवले. आता विसर्जन करूचा 5 वाजल्यावर सगळेजण म्हणतात 5 वाजता विसर्जन करूया, पण मी म्हणते 6 वाजता करूया. 6 वाजता करूया म्हणजे माझे 1 तास जास्त रोवलं रे. सो आता आमका 6 वाजता विसर्जन करूचा. तोपर्यंत मी जरा गेटार जाऊन येतोय. आई हसता माका. तर 6 वाजता डायरेक्ट विसर्जनाक भेटूया. आम्ही कशा प्रकारे नागोबा विसर्जन करतो आता तुमका मी दाखवतले. ओके, तोपर्यंत मी गेटवर जाऊन येतोय. व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवा, बघित राहा संपूर्ण व्हिडिओ बघा. ज्यांनी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब करून नाही त्यांनी चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करा. काय म्हणते काका? दोन्ही वाणी दादा घराकडे गेलो. दादा येल्लो मला सांगा विसर्जन करूया आता, पण मी सांगलंय 6 वाजता करूया. काय कर असं कर. हाय कशात घ्यायच्यात सगळी लोक बघतो. मुंबईकार म्हण, भाई बघता, त्यानंतर सगळे मुंबईचे म्हण, सिद्धू आणि सगळ्यांना बघतो. सगळ्यांका दिसत. तर आता मी गेटावर जातोय. गेटावर बसून इल्यावर विसर्जन करूया. तर मित्रांनो, मी आता इले गणपतीच्या देवळात. गेटवर तुमका जाता म्हणून सांगितलं. गेटवर गेलाय. गाडी वगैरे रिपेअर थोडी करूची होती, रिपेअरिंग केली आणि आता गणपतीच्या देवळात गेलाय. पण गणपतीचा मंदिर बंद होता. सो माका जरा लेट झाला योग. त्यामुळे आता आपण घरी परत आता आम्ही घरी जाऊया आणि डायरेक्ट तुमका आता विसर्जन दाखवतंय, नागोबाचं विसर्जन. सो व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता डायरेक्ट घराकडे गेला. गेटवर जर थांबले तर व्हिडिओ काढीन मी, नाहीतर डायरेक्ट घराकडे. तर आज आपलो छोटंसं एक ब्लॉग तयार जातलो. ॲक्च्युली सकाळपासूनच मी स्टार्ट करू येतो व्हिडिओ, पण नाही करू कामामुळे. सो आता वाटलं संध्याकाळी आता आपल्याकडे टाईम आहे, मस्तपैकी व्हिडिओ शूट करूया. एक बारीकसा व्हिडिओ आता जातो. सो मित्रांनो, मी घराकडे येल्लोय आणि आई गाणी सांगलेलं. आई बाबा काका सगळ्यांका सांगलेलं की मी इल्याशिवाय नागोबा काढू नको. अरे आता निघतो 2 मिनिटं जाऊन 6 वाजले 6 वाजले करतो. 6 वाजता बघ, 6-5 मिनिटं बरोबर. आणि बाळगो काय ना पटकन गेलो. लाईट दिली पटकन गेली बाळगो बरं. लाईट आहे मला. म्हणजे माझं पूर्णपणे ना मूड ऑफ झालो चालू होतं. त्यांका मी सगळ्यांका सांगलेलं, माझ्या मित्रांका. आता काय दाखव, ओढो करून टाकल्याने माझं, ओढो करून टाकल्याने शाप. 6-5 मिनिटं बरोबर होती. आता मी इले तेव्हा 6 वाजांग ना होते. कोण परतन गेलो? शिक आहे आई.
सो काय नागोबा विसर्जन झालेला तुमका दाखवतंय. हो बघा. तर मित्रांनो आमच्याकडे अशा प्रकारे विसर्जन जाता. अशा प्रकारे आमच्याकडे विसर्जन जाता. माझ्या बाबान घाई केली आहे सगळी. आणि माका काहीतरी वेगळा करून तुमका दाखवचा होता. शेवट असं विसर्जन असं हातासून घेऊन जातं नागोबा आणि हे सिनेमॅटिक शॉट मूड ऑफ केलं आहे. पण तुमका जर हे व्हिडिओ आवडलो असात तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि मालवणी विला होतो यो. नेक्स्ट टाइम बघूया कसलो करू गावता. ओके, थँक्यू, धन्यवाद.